आलंय. सुमन तू इथे बस ना, इथून बस इकडे बसतो, तिकडे तू इथे बस, इथे बस. 1,00,000 लाईक झाले तर गाणे करतो टाकलं भाई. अजय भरून ठीक आहे, कार्यक्रम तू प्रॅक्टिस करशील. हलू बसत असं असं काय बघतोय डायरेक्ट एवढे मोठे वेट तिचा वेट आहे ना, हिच्या वेट प्रमाणे मी काय केलं होतं तुला, तिकडे 4 नट बोल्ट होते, त्यातले 2 गाणे तिकडे लावले तर त्याच्यात ऍडजस्टमेंट आहे. अरे पण तू बसताना असं नाही बसायचं असतं बघा, तू श्रीमान तुझं पुरावं आहे बाबा नाजूक. अरे मी 22 किलोचा माणूस बसतो, काय बोलले नाही. हा मला रिस्क नाही घ्यायची. मला असं बोलायचं की मला काय सुचत नाही, मी काय बोलू, मला आता काय सुचत नाही. मी एकटा असतो बोललो असतो हे सगळे येत ना, माझं काम करतोय का. अरे पण असं अरे मी बोललो होतो, मी काय म्हणतो नवीन बेड घ्यायचा टाइम आलेला आहे. पोरांनो बेड बघा की वाट आलेली आहे. काय आता करणार त्याला आणि उभं राहून खाली बसूया बेडवर मस्त रिलॅक्स. मी कॅमेरा खाली घेतलाय रिपेअर होणार आहे, मी सांगतो बोल ना. आता उद्या बघत्या स्टोऱ्या बघा नमिता डोळा काढला होता त्याने, तू गोड्याचा ब्लॉक नको बघू, मला मार्शिट टाक. अरे श्रीमान कुठली पाहिजे त्याला मार ना, तुझ्यामुळे तुझ्यामुळे मारला मला नुसत्या. कधीपासून तिला बोलतोय एवढे दिवस झाले बोलतोय त्याला काढ, त्याला काढ. हे फालतू मला चालत नाही, तो खोचर आर केवढी जाळ अडवतो, तो 4 गाडीची जाळ अडवतो खेळा. कोपरी मारून मार कोपरी बावरे साला, याच्यामुळे भांडण वाढ लागली. चल कुत्र्या निघी वरतेव ना त्याला टाकू वरण त्याला फेक तिकडे साल्याला बाहेर बघ. बघा गोचू बसला भाऊनो, पण गोचूला पण तिकडे चल माझ्या बच्चू बघत आशिलो बसणार. अरे त्याला ऍडजस्टमेंट लावलाय. अरे बघू का म्हणजे, अरे पडल, अरे कुणाचा पाल कापा पाय सूप करू कुठे पाल बोला. सीन चालू झाले ना, मला उत्तर आलं माझं म्हणणं शांत होतो. मानू या पडद्याच्या मागे ना बाथरूम आहे, कसलं घाण दिसत तुम्हाला दाखवू का? नको ना, नको चालतंय. अरे तुम्ही ना मानू रेल्वेची बाथरूम आणलं म्हणजे सल्लाम टोकाल, एवढं स्वच्छ बाथरूम येते. काम करायचं काय काय आम्ही करणार आहे का? उद्या होणार आहे काम, काय विषय? तू याला घेऊन बसणार आहे आपल्याकडे एवढी मंडळी आहे बसा. म्हणजे तुम्ही दिसाय तुला बाहेर लांबलाय तो वर गेला नाही रे का मारला ना मला बाबा माझ्या सगळ्यांना जय शिवाजी, जय शिवाजी महाराज सार्थक भाऊ खूप सारं प्रेम. आणि अजय थँक्यू 20, शुभम थँक्यू सो मच, जय शिवाजी महाराज, जय शिवाजी महाराज, शुभम भाऊ, देवेंद्र थँक्यू 21,
हे पण मला एक बोलायचंय, मी आता म्हणजे बोलत असतो पण तुम्ही स्ट्रीम बघता नाही बघता मला माहिती नाही म्हणून, आता बरीच लोक बघतात बरीच लोक नाही बघत, पण मला असं म्हणायचंय की म्हणून ही जी आपली फॅमिली आता आपल्यात काय येडेचाळे चालतात ते सगळं ठीक आहे, पण या अशी फॅमिली कुठे बघितले 100% नाही बा। तू आता स्टोऱ्या वगैरे बघशील ना लोकांनी काय काय रेट टाकलेत, म्हणजे मी अक्षरशः मी शांतच राहतो की बोलावं काय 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 फोटो माहिती ना, फोटो आपला हवांचा फोटो अर्ध्या तासामध्ये 10,000 लाईक होते बा, लोक रिचार्ज गोचू फुलं त्या गोचूला तिकडे ओपन केले त्याने तो माझ्या टाकत बघतो की मारी तू झोपल्यावर मारी पण मारी मी असं बोलवतो भावांनो की तुम्ही आहेत ना तुम्ही सर्व खूप प्रेम देता पण प्रेम मिळवायची एक क्वालिटी लागते ती याच्याकडे आहे का, लाईक का 13,000 वाचला रे 14,000 लोक बघतात 13,000 लोक बघतात तेवढ्याच लाईक आईच्या लाईक करा 13,000 लोक बघतात 13,000 लाईक 14,000 टच बघ 14,000 20,000 ना करण परत केस कापतोय आज घे 1,00,000 गेलो मी काटतो आत्ता करतो 1,00,000 लोक 1,00,000 नाही होणार 1,00,000 ओव्हर 20-25,000 होऊ शकते नाच करू शकतात पोर मागवतील पोर पाण्याने ठेवला बसा बाळा तिथं बेस्ट वाटतो तर मी तर तिथेच राहतो मी तर बोलतो त्या टॉयलेट मध्ये टाक त्याला हे सगळे दिसत आहेत ना सगळे दिसत आहेत तर गाईस आवाज येतो सर्वांना व्यवस्थित घेऊ का नाही मग तो दिसेल त्यात तो मी सेम डायलॉग मी मारलाय आज घरी। तर आता तुम्हाला मी काही इम्पॉर्टंट अपडेट्स देणार आहे सर, तुम्ही खूप वेळ थांबला आणि सॉरी मी 11 वाजता लेट आलो आणि सॉरी बऱ्याच दिवसानंतर मराठी स्ट्रीम होते त्यासाठी पण क्षमस्व असावं। सो मी खूप प्रयत्न केले की तुमच्यापासून मी लपवू की मी लाईव्ह स्ट्रीमवर ह्या गोष्टी अवॉइड करू वगैरे, पण माझा मित्रपरिवार एकंदरीत असा आहे की असं काहीच गुपितच राहत नाही हो, म्हणजे आता सगळ्यांना सर्वच माहिती आहे फक्त ते दाखवतात की आम्हाला काही माहितीच नाही आणि ते ऍक्टिंग पण तसे करतात, श्रीमान फॅमिली स्पेशली श्रीमान फॅमिली मेंबर जे आहे ते ऍक्टिंग पण तशी करतात की आम्हाला काही माहिती नाही, पण माहिती सर्वांना सगळं सगळं आहे, पण तुमची अंडरस्टँडिंग आणि तुम्ही जी फॅमिली सारखी सोच ठेवता आमच्या बाबतीत त्याबद्दल धन्यवाद, तुम्ही कोणाला काही त्रास देत नाही त्याबद्दल सुद्धा धन्यवाद, काही आहेत मेंटल जी त्रास देतात पण त्यांना आपण काय बोलणार ठीक आहे, पण सरप्राईज असं आहे की आपला एक बुटकॅम्प होता अतिशय 5-स्टार बुटकॅम्प रिच लोकांचा बुटकॅम्प होता, पण काही रिस्ट्रिक्शन तिकडे जास्तच होते की प्रत्येक गोष्टीमध्ये पेपर वर्क वगैरे, म्हणजे जसं की समजा तुम्हाला गार्डनमध्ये जाऊन एक रील बनवायची आहे जिची टाईम लेंथ असेल 15 सेकंद, ती रील बनवायला तुम्हाला 15 ते 20 मिनिटं तो फॉर्म भरायला लागतो, तो द्यायला लागतो, मेल करायला लागतो, त्याचा अप्रुव्हल यायला 2 दिवस जातात, मग तो अप्रुव्हल आल्यानंतर तुम्ही डिसिजन घेणार की तुम्हाला रील बनवायला जायचं, ही इतकी नाजूक परिस्थिती तिकडे आहे, त्यात आपण ड्रोनचा मॅटर करून सुद्धा आपण निर्दोष सुटलो हे म्हणजे देवाची कृपाच आपल्यावरती, तर हे सगळं झालं त्याच्यानंतर पुढे काय व्हावं नाही म्हणून आपण तो इलाका एकदम व्यवस्थित रितसर इमानदारी स्वच्छ करून सोडून दिलेला आहे आणि आपण आता एका दुसऱ्या बुटक्यांवर वरती शिफ्ट ऑलरेडी झालेलो आहोत जे तुम्हाला माहितीच नव्हतं टाया। आणि आता हा जो बुटक्यांप आहे आपला स्पेशली हा बुटक्यांप मध्ये आता लोक वाढणार आहेत, जसं की तुम्हाला सांगतो की करण याचं आगमन होणार आहे बुटक्यांप मध्ये, मनी माऊ उर्फ अभिजित ची यांचं आगमन होणार आहे आणि राणे द सर भैरवनाथाचे भक्त यांचं आगमन होणार आहे, योगेश्वरी माता हा आणि अजून लोक वाढणार आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही अभिजित मनीमेवच्या ब्लॉगमध्ये पाहिल्या असतील ज्या तुम्हाला दिसतात, तर ऑलरेडी सगळ्यांच्या रूम रेडी झालेल्या आहेत, छोटं छोटं मोठं काम आहे, साफसफाईचं काम आहे, फ्लोरिंगचं काम आहे, छोटी मोठी कामं आहेत आणि इथे भरपूर पैसे वाचणार आहेत, तिकडे खर्च जवळजवळ व्हायचा महिन्याला 80 ते 1,00,000 रुपये आणि मला मस्करी नाही आयते बरं आणि आता इथे तो खर्च खूपच जास्त कमी होणार आहे, म्हणजे 50%पेक्षा खाली जाईल असं माझं अंदाज आहे, 50,000 खाली जाईल पर मंथ ते, तर टेन्शन कमी असणार आहे आणि कसं आहे की पैसे क्रिएटर्स खूपच कमवून देत असल्या कारणामुळे ते मला थोडेसे पैसे कमी पडत होते जमिनीच्या कामामध्ये, तर थोडस म्हणून मी त्यांना इथे आणलंय जेणेकरून त्यांची क्रिएटिव्हिटी थोडी कमी व्हावी आणि इन्कम कमी व्हावं, एवढा कॉन्टेंट देतात की कसले फिल्टर
तर आता अपेक्षा अशी की यांना आम्ही म्हणजे आम्ही एका दुसऱ्या ठिकाणी म्हणजे तो जो बुटकॅम्प आहे ना त्याच्या त्या बुटकॅम्पपेक्षा साधारणपणे एक 3.5 तासाच्या अंतरावर हा बुटकॅम्प स्थित आहे आणि हा एक म्हणजे सोलो बुटकॅम्प आहे म्हणजे इथे कोणाचा त्रास नाहीये इथे कोणाची परमिशन घ्यायची स्वतः आपणच आहे तिकडचे सर्व आणि इथे स्वच्छता वगैरे सगळी ऑलमोस्ट होत आलेली म्हणजे असं समजा की 70% काम सगळं झालेलं आहे राहायला आलेले सगळे व्यवस्थित चालू आहे आणि तुमच्या आशीर्वादाने आणि आजच्या दिवसाने आजचा दिवस खूप चांगला आहे आणि आजच्या दिवशी पूजा पण झाली कुठली पूजा नाव काय होतं पूजा वास्तुशांती वास्तू शांती आणि कवच भैरव कवच सगळं झालं म्हणजे वास्तुशांती भैरव कवच एकदम ते शुद्धीकरण वगैरे अशी पूजा आणि लिटरली ते ब्राह्मण जी जे होते ते इतके सुंदर गात होते ना म्हणजे सोनू निगमचे खास म्हणजे ते गाणं कुठलं ते तल्लीन होऊन आपण भजन करत होते अरे काय गाणी रे काय गाणी मी आणखी रेकॉर्ड केले म्हणजे मी बसलो ना जास्त वेळ नको माझा इथला कुला आहे ना तो अख्खा आंबतो पण मी स्वहा मध्ये एवढा तल्लीन झालो की माझा काय निस्तनाबूत झाला आणि मला नंतर कळलं आपण 350 वेळा स्वहा गेले हो 350 वेळा स्वहा झाले भावांदरूटवर पण एक नंबर हा मला वाटलं ते देवी बोलले बघ ते 11 देवींची नाव घेणार पण एक देवीचं 11 नाव घेतो ते 33 देवी झाले हो अच्छा गावात नाही नाही पण त्यांनी काय सुरू एक नंबर पंडितजी होते भानू आणि ब्लॉग मध्ये पूर्ण डिटेल तुम्हाला तुम्ही फुल खुश व्हा मी काय कट नाही करणार आहे पक्का मोठा ब्लॉग आहे भाई आज माझा बर्थडे हॅपी बर्थडे श्रीधर भाऊ बाकीचा ब्लॉग मध्ये बघा अरे फुल म्हणजे एकदम संगीत आणि त्यांनी त्यांनी मुळात ना काही गोष्टी अशा सांगितल्या ना शक्तीपीठाबद्दल काही इन्फॉर्मेशन दिली की शक्तीपीठ कशी आहेत महाराष्ट्रात किती आहेत महाराष्ट्र भारतामध्ये किती आहेत ऑल ओव्हर वर्ल्ड किती आहेत तर ते सगळं छान वाटलं ऐकायला आणि शक्तीपीठ कसे बनले ते सुद्धा त्यांनी सांगितलं बऱ्याच गोष्टी सांगत होते भैरवनाथाबद्दल पण काही इन्फॉर्मेशन दिली तर छान वाटलं ऐकायला श्रीलंकेची जी रावणाची